समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. जय गजानन. विवेक चूडामणी हा आद्य शंकराचार्यांनी लिहिलेला एक अतिशय महत्त्वपूर्ण असा ग्रंथ. त्यातल्या दुसऱ्या श्लोकात शंकराचार्यांनी असं म्हटलेलं आहे की दुर्लभम त्रयमेवैतत् दैवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. म्हणजे नरजन्म मिळणं हे अतिशय दुर्लभ आहे. का बरं असं म्हटलं? कारण आपल्या माऊलीनेच आपल्या ग्रंथात सांगितलेलं आहे की ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी. आणि म्हणूनच हा नरजन्म मिळणं हे दुर्लभ आहे. त्याहूनही दुर्लभ आहे ते मुमुक्षुत्व असणं किंवा प्राप्त होणं. आणि त्याहूनही दुर्लभ अशी जी गोष्ट शंकराचार्यांनी सांगितलेली आहे ती म्हणजे महापुरुष संश्रय. म्हणजे एखाद्या सत्पुरुषाचा सहवास मिळणं किंवा सत्संग घडणं. आपल्या आयुष्यात आपली माऊली, आपले सद्गुरू श्री गजानन महाराज आपले आहेतच, पण आपल्या माऊलीची अतिशय मनोभावे, अतिशय श्रद्धेने, भक्तीने ज्यांनी 44 वर्ष समाधी पूजेची सेवा संस्थानात दिली ते म्हणजे परमपूज्य आदरणीय श्री पुरुषोत्तम सिद्ध महाराज टाकळीकर म्हणजे नांदेडकर गुरुजी. नांदेडकर गुरुजींच्या भक्तीबद्दल काय बोलावं खरंच. कारण अशी भक्ती बघायला मिळाली, अशा व्यक्तीचा सहवास मिळाला, अशा व्यक्तीबरोबर काही काळ घालवता आला, काही चांगले शब्द आपल्या कानावर पडले, हे मी माझं परमभाग्य समजते. गजाननमय प्रेममूर्ती श्री नांदेडकर गुरुजी या त्यांच्या चरित्रामध्ये त्यांचे अनेक अनुभव, त्यांच्या निकटवर्तीयांचे, त्यांच्या भक्तांचे, त्यांच्या कुटुंबियांचे अनुभव असे संकलित केलेले आहेत. त्यातलाच एक अनुभव आज इथे सांगण्याचा प्रयत्न करते. कसं आहे, अनेकदा आपण असं ऐकतो की अनेक अनुभव आपण ऐकतो जिथे अशा अनुभवांना आपण चमत्कार असं म्हणतो. खरं तर हे अनुभव म्हणजे केवळ महाराज आपल्याला सांगत असतात की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि माझं तुमच्यावर लक्ष आहे. या पलीकडे या अनुभवांना जास्त महत्त्व द्यायचं नाही असं नांदेडकर गुरुजी नेहमी सांगायचे. परंतु त्यांचा एक अनुभव ज्या अनुभवाने ते स्वतः खूप भारावून गेले आणि आजही या अनुभवाबद्दल बोलताना सुद्धा डोळ्यात अश्रू येतात, असा एक अनुभव आज मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करते. शेगाव म्हणजे विदर्भातलं एक अतिशय गाजलेलं असं स्थान, देवस्थान, तीर्थस्थान. अशा या विदर्भातल्या शेगावात मे महिन्यात किती उन्हाळा असतो याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. कधी कधी तर 40-40च्या वर सुद्धा टेम्परेचर जातं. आणि अशा वेळी गुरुजी शेगावात राहून, गुरुजी किंवा सगळेच सेवेकरी शेगावात राहून तिथे सेवा देतात. आत्ता सर्व भक्तांच्या सोयीसाठी संस्थांनी तिकडे मांडव घातलेला आहे, वरती ताडपत्री लावलेली आहे, जेणेकरून प्रदक्षिणा घालणाऱ्यांचे पाय भाजणार नाही किंवा त्रास होणार नाही उन्हाळ्याचा. सगळ्या सुखसोयी आता केलेल्या आहेत. पण तेव्हा म्हणजे फार पूर्वी हे असं सगळं नव्हतं. तर तेव्हा गुरुजी शक्यतो काय करायचं की सकाळी 5:30ला 5ला काकड आरती असते, त्याच्या आधी गुरुजी मंदिरात पोचायचे आणि त्यानंतर सकाळची पूजा, आरती असं कुठेही कसलीही घाई गडबड न करता व्यवस्थित असं सगळं आटपून मग गुरुजी थोडीशी विश्रांती घ्यायचे तिथे त्यांच्या एका खोलीत. आणि त्यानंतर 11 वाजता आरतीच्या आधी नैवेद्य महाराजांना दाखवायचे. मे महिन्याच्या वेळेला ते शक्यतो मंदिरातून लवकर निघायचे, कारण नंतर दुपारचं ऊन इतकं कडक असायचं की गुरुजींना त्रास व्हायचा त्या उन्हातनं आणि गुरुजींचं घर तसं लांब होतं. त्यामुळे ते शक्यतो लवकर निघायचे. एकदा असंच गुरुजींची सगळी कामं आटपली, महाराजांना नैवेद्य दाखवून झाला आणि त्यानंतर त्यांना संस्थांच्या ऑफिसमध्ये काही कामासाठी बोलावलं. ते काम आटपता आटपता जवळजवळ 1:30 वाजून गेला.
आता अतिशय कडक ऊन, दुपारची वेळ, अशा वेळी मंदिरापासून घरापर्यंत चालत जायचं. एक क्षणभर गुरुजींच्या मनात असा विचार आला असेल की बापरे, आता किती ऊन लागेल आपल्याला. असा हा विचार मनात क्षणभरच आला असेल आणि गुरुजी देवळाच्या बाहेर पडले. मंदिराच्या बाहेर पडल्यावर थोडं पुढे गेल्यावर एक सायकल रिक्षावाला, सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे तिकडे अनेक सायकल रिक्षावाले असतात आणि ते भाडं घेण्यासाठी थांबलेले असतात. तर एक सायकल रिक्षावाला गुरुजींच्या जवळ आला आणि म्हणाला, चला बुवा, सोडतो तुम्हाला घरी. गुरुजी म्हणाले, राहू दे, तू तुझं भाडं कर, मी जातो पायी पायी. तरी हा इसम ऐके ना. तो म्हणाला, चला ना बुवा, सोडतो ना मी. गुरुजी पुन्हा नाही म्हणाले. नको रे बाबा, जा तू तुझं काम कर, मी जाईन पायी पायी. पुन्हा नाही म्हटल्यावर तो गुरुजींच्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बसा ना बुवा, सोडतो ना तुम्हाला. गुरुजींनी त्याच्याकडे नीट पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हा कोणी इसम नाही, हे साक्षात महाराज आहे. गुरुजी म्हणाले, नाही नाही, मी नाही बसणार. त्यांच्याही लक्षात आलं की याने ओळखलं आपल्याला. लगेच त्याने एक पाय पुढे केला आणि म्हणाले, घे, पाया पड माझ्या आणि माझी आज्ञा म्हणून बस गाडीवर. गुरुजींच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी त्यांचे पाय धरले आणि आज्ञा म्हणून पण अपराधी भावनेने गाडीवर बसले. माऊलीने त्यांना घरापर्यंत सोडलं. तो प्रवास कसा झाला, त्यात काय काय संवाद झाले, हे काही त्यांनी सांगितलं नाही. पण ते म्हणाले, मी भारावून गेलो होतो. अश्रू थांबेनात आणि घर कधी आलं, ते कधी गेले, काही लक्षात आले नाही. एकनाथांच्या घरी श्रीखंड्या पाणक्या म्हणून राहिला हे उदाहरण आपल्या परिचयाचे आहे. सुदामाच्या पायातले काटे काढणारं तर रुक्मिणी पती दयाघरही आपल्याला माहिती आहे. आपल्या निश्चिम भक्ताला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून स्वतः गाडी चालवत नेणाऱ्या माऊलीचं आजच्या काळातलं हे उदाहरण काही वेगळं नाही. भाऊ कवरांसाठी महाराज स्वतः तीर्थ अंगारा घेऊन बैलगाडीतून गेले होते आणि आता स्वतः शिष्याला गाडीत बसवून घरी नेलं. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य जसं स्वतः भगवान श्रीकृष्णांनी केलं, तसंच आपल्या माऊलीने गुरुजींचं सारथ्य केलं. पण ही गोष्ट केवळ भक्तिप्रेमाच्या उत्कट अवस्थेतच होऊ शकते आणि अशी भक्ती होती गुरुजींची. प्रत्येक वेळी हा प्रसंग आठवला की डोळ्यात अश्रू येतात. अशा थोर शिष्याचा, थोर भक्ताचा सहवास लाभला म्हणून महाराजांची कृतज्ञता व्यक्त करते. गुरुजींच्या प्रपंचाचं ओझं महाराजांनी वाहिलंच, पण त्याबरोबरच आज या शिष्याचंही ओझं त्यांनी वाहिलं. जय गजानन.